The next part is development of endosperm. The triploid primary endosperm nucleus repeatedly divides mitotically to form nutritive tissue called as endosperm. In post-fertilization changes within the ovule, the embryo and endosperm are seen to develop simultaneously. The other cells of embryo sac disorganized sooner or later. The formation of triploid endosperm nucleus triggers cell division, which leads to the formation of endosperm. ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्मपासून त्यातले न्यूक्लियस सातत्याने विभाजित झाल्यानंतर त्यापासून एका विशिष्ट अशा प्रकारच्या पोषण करणाऱ्या टिश्यूची निर्मिती केली जाते, त्याला एंडोस्पर्म असं म्हटलं जातं. फर्टिलायझेशन झाल्याच्या नंतर त्यात होणाऱ्या बदलांच्या अनुषंगाने ओव्ह्यूलमध्ये या एम्ब्रिओ आणि एंडोस्पर्म यांची डेव्हलपमेंट आपल्याला दोघांची सारखीच होताना दिसून येते. काही पेशी ज्या आहेत त्या पेशी एम्ब्रिओ सॅकच्या माध्यमातून तयार झालेल्या पेशी या हळूहळू नाहीशा व्हायला लागतील किंवा त्या डिसऑर्गनाइज व्हायला लागतील. द फॉर्मेशन ऑफ ट्रिप्लॉइड एंडोस्पर्म न्यूक्लियस ट्रिगर्स. आता त्या ठिकाणी ट्रिप्लॉइड एंडोस्पर्म न्यूक्लियस जे असतील ते त्या ठिकाणच्या पेशी विभाजन जे असेल त्या पेशी विभाजनावरती नियंत्रण ठेवण्याचं कार्य करतात आणि त्यानुसार आपल्याला एंडोस्पर्म तयार झालेला दिसून येतो. देर आर 3 टाईप्स ऑफ एंडोस्पर्म ऑन द बेसिस ऑफ मोड ऑफ डेव्हलपमेंट. दीज आर. आता त्यांच्या विकासाच्या दृष्टीने त्या एंडोस्पर्मचे 3 प्रकार पडतात. न्यूक्लिअर टाईप, सेल्युलर टाईप आणि हेलोबियल टाईप. त्यातला पहिला प्रकार म्हणजेच न्यूक्लिअर टाईप. इट इज मोस्ट कॉमन टाईप फाउंड इन 161 अँजिओस्पर्मिक फॅमिलीज. हिअर द प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस रिपीटेडली डिव्हाइड्स मायटोटिकली विदाउट वॉल फॉर्मेशन टू प्रोड्यूस लार्ज नंबर ऑफ फ्री न्यूक्लियाय. यामध्ये जर आपण बघितलं तर 161 अँजिओस्पर्मिक फॅमिलींमध्ये या प्रकारच्या एंडोस्पर्मची आपल्याला निर्मिती झालेली दिसून येते. यामध्ये केंद्रक जे आहेत ते सातत्याने विभाजित होऊन त्यामध्ये आपल्याला अनेक केंद्रक जे आहेत ते तयार झालेले दिसून येतात. अ बिग central vacuole appears in the center of cell pushing the nuclei towards periphery. अनेक तयार झालेले जे केंद्रक असतील त्यांच्यामध्ये मध्यभागी एक पोकळी निर्माण व्हायला सुरुवात होते आणि नंतर त्या पोकळीच्या माध्यमातून तयार झालेली ही जी केंद्रकं असतील दी न्यूक्लियाय पुश टुवर्ड्स द पेरिफेरी. कडेला ही केंद्रकं जी आहेत ही ढकलली जातात. लॅटर walls develop between the nuclei, hence a multicellular endosperm is formed, but in several cases cell wall formation remains incomplete. त्यानंतर यांच्या केंद्रकांच्या भोवती भित्तिका तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते, परंतु काहींमध्ये ही प्रक्रिया अपूर्ण राहते आणि त्यामुळे त्या प्रकारच्या एंडोस्पर्ममध्ये केंद्रकांमध्ये आपल्याला भित्तिका तयार न झाल्यामुळे त्या प्रकारच्या एंडोस्पर्मला न्यूक्लिअर टाईप असं म्हटलं गेलेलं आहे. एक्झाम्पल व्हीट, सनफ्लावर अँड कोकोनट. कोकोनट हॅज अ मल्टीसेल्युलर एंडोस्पर्म इन द आउटर पार्ट अँड फ्री न्यूक्लिअर ॲज वेल ॲज अ व्हॅक्युलेटेड एंडोस्पर्म इन द सेंटर. दुसरा प्रकार सेल्युलर टाईप. इन सम प्लांट्स डिव्हिजन ऑफ ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस इज इमिजिएटली फॉलोड बाय वॉल फॉर्मेशन. काही वनस्पतींमध्ये केंद्रक निर्माण झाल्यानंतर त्याच्या सभोवती भित्तिका निर्माण होण्याची प्रक्रिया लागलीच चालू होते. सो दॅट द एंडोस्पर्म इज सेल्युलर राईट फ्रॉम द बिगिनिंग. त्या ठिकाणी
एखाद्या पेशीप्रमाणे तिची रचना ही सुरुवातीपासूनच होताना दिसून येते. इट इज मोस्टली ऑब्झर्व्ड इन 72 फॅमिलीज ऑफ डायकॉट ॲज इन मेंबर्स बाल्सम अँड पिटुनिया ॲडॉक्सा या प्रकारच्या वनस्पतींमध्ये डायकॉटच्या म्हणजेच द्विदल वनस्पतींच्या आपल्याला सेल्युलर टाईपचा एंडोस्पर्म तयार झालेला दिसून येतो. तिसरा प्रकार हेलोबियल टाईप. इट ऑकर्स इन ऑर्डर हेलोबियल्स ऑफ monocotyledons. In this case, first division of primary endosperm nucleus is followed by a transverse wall which divides the cell unequally. The smaller cell is called as chalazal cell and a larger cell is the micropylar cell. Then the nuclei in each cell divide by free nuclear division and then walls develop between nuclei in the micropylar chamber. It is intermediate between cellular and nuclear type of endosperm. Example is Asphodelius. यामध्ये जर आपण बघितलं तर प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस जे आहे त्यांच्यामध्ये सुरुवातीला आडवी भित्तिका तयार होणार आणि लगेच त्यामध्ये उभ्या भित्तिका निर्माण होताना आपल्याला दिसून येईल. यानुसार दोन वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी ज्या आहेत त्या समान आकार नसलेल्या तयार आपल्याला झालेल्या दिसून येतात. त्यात एक लहान आकाराची जी असेल तिला चलाजल सेल असं म्हटलं जाणार आणि मोठ्या आकाराची जी असेल तिला मायक्रोपायलर सेल असं म्हटलं जाणार. त्यानंतर या पेशींमध्ये परत आणखी विभाजन झाल्यानंतर न्यूक्लियस जे असतील ते केंद्रक न्यूक्लियस तयार होताना दिसून येतील. ही जी स्टेज आहे ही स्टेज दोनही आपल्या अगोदरच्या एंडोस्पर्मच्या मधली स्टेज म्हणून ओळखली जाते. डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. आता पुढचा भाग डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. द प्रोसेस ऑफ डेव्हलपमेंट ऑफ झायगोट इन टू द एम्ब्रियो इज कॉल्ड एम्ब्रियोजेनेसिस. आता झायगोटपासून भ्रूणाची निर्मिती ज्या वेळेला होईल त्या प्रक्रियेला एम्ब्रियोजेनेसिस असं म्हटलं जातं. द एम्ब्रियो इज डेव्हलप्ड ॲट द मायक्रोपायलर एंड ऑफ एम्ब्रियो सॅक. The growth of embryo triggers only after certain amount of endosperm is formed. काही प्रमाणात एंडोस्पर्म फॉर्म झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला या एम्ब्रियोची डेव्हलपमेंट किंवा विकास जो आहे तो होताना दिसून येतो. आफ्टर फर्टिलायझेशन द एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट बिगिन्स. द झायगोट डिवाइड्स टू फॉर्म टू सेल्ड प्रो एम्ब्रियो. झायगोट जो असेल तो विभाजित झाल्यानंतर दोन पेशी असलेला प्रो एम्ब्रियो सुरुवातीला तयार झालेला दिसून येतो. द लार्जर सेल टुवर्ड द मायक्रोपाईल इज कॉल्ड बेसल ऑर सस्पेन्शियर इनिशियल सेल अँड अ स्मॉलर सेल टुवर्ड द चलाजा इज कॉल्ड ॲज टर्मिनल ऑर एम्ब्रियनल इनिशियल सेल. द सस्पेन्सर सेल डिवाइड transversely in one plane to produce a filamentous suspensor of 6 to 10 cells. The first cell of suspensor towards the micropylar end becomes a solon and function as hostorium. त्यामध्ये डेव्हलपमेंट किंवा विकास होत असताना या पेशींमध्ये विभाजन होतं आणि त्या ठिकाणी आपल्याला विशिष्ट पद्धतीने सस्पेन्सर सेल आणि एम्ब्रियॉनल सेल यांची निर्मिती होताना दिसून येते. सस्पेन्सर सेल जे आहेत ते डिवाईड झाल्यानंतर त्याच्यात विभाजन झाल्यानंतर फिलामेंटस सस्पेन्सर 6 ते 10 पेशी असलेले आपल्याला दिसून येतात. The lowermost cell of suspensor is known as a hypophysis. The suspensor helps in pushing the embryo in the endosperm. The embryonal initial undergoes
3 successive mitotic divisions to form octant. The planes of division are at right angle to each other. The lower tier of 4 cells of octant give rise to the hypocotyl and radicle, whereas 4 cells of upper tier forms the plumule and the 1 or 2 cotyledons. The hypophysis by further division gives rise to the part of radicle and root cap. हायपोफायसिस नावाचा जो भाग असेल तो परत आणखी विभाजन झाल्यानंतर त्यापासून रॅडिकल म्हणजे ज्यापासून मुळाची निर्मिती होते, त्याचबरोबर मुळाची टोपी जी असेल त्याला रूट कॅप असं म्हटलं जातं, त्याची निर्मिती आपल्याला त्यापासून होताना दिसून येते. सबसिक्वेंटली द सेल्स इन द अप्पर टायर ऑफ ऑक्टॅन्ट डिवाइड इंटू द सेव्हरल प्लेन्स सो ॲज टू बिकम्स अ हार्ट शेप which then forms 2 lateral cotyledons and a terminal plumule. Further enlargement of a hypocotyl and cotyledons result in the curvature of embryo and it appears a horseshoe shape. The embryo development is similar in both dicot and monocot up to the octant stage. ऑक्टन स्टेजपर्यंत डायकॉट आणि मोनोकॉटमध्ये पेशींमध्ये होणाऱ्या विभाजनाच्या माध्यमातून आपल्याला सर्व प्रक्रिया या सारख्याच दिसून येतात. हायपोफायसिसमध्ये पुढे विभाजन झाल्यानंतर त्या ठिकाणी हार्ट शेप स्ट्रक्चर तयार होईल. नंतर एक विशिष्ट प्रकारचा वाक असलेला भाग, कर्व्हेचरचा भाग तिथे तयार झालेला आपल्याला दिसून येईल. त्यामध्ये कॉटिलेडॉन आणि प्लिम्यूल म्हणजेच शूट सिस्टीम, वनस्पतींमध्ये जमिनीच्या वर वाढणारी जी व्यवस्था असेल त्यासाठीची निर्मिती जी आहे ती आपल्याला या एम्ब्रियोच्या माध्यमातून होताना दिसून येते.